नमस्कार रसिको. पाऊस आणि प्रेम. पाऊस आणि प्रेम यांचं एक जीवाभावाचं सख्य आहे. पाऊस नेहमी चिरतरुण असतो. पाऊस जागवतो प्रेम भावनांची तुफानी वादळं, तर कधीकधी अस्वस्थही करतो, उदासही करतो. पाऊस आणि एकटेपण यांचंही असंच एक चिरंजीवी सख्य. आजच्या भागात आपण ऐकणार आहोत पावसाने जागवलेल्या या प्रेम भावनांची वेगवेगळी आंदोलनं. आभाळ भरून येतं तेव्हा कळत नाही ते कुठून येतंय. आभाळ भरून येतं तेव्हा कळत नाही ते कुठून येतंय. मला वाटतं कुणाचं तरी ते कोंडलेलं मन फुटून येतं. कुणाचं तरी ते कोंडलेलं मन फुटून येतं. खरंच आहे, मनात कोंडलेल्या भावनांना वाट मोकळी करून देणारा असतो तो फक्त पाऊस. आभाळ बरसताना सरळ दार लावून घ्यावं, नाही तर स्वतःला दिशाहीन जाऊ द्यावं. आभाळ बरसताना सरळ दार लावून घ्यावं, नाही तर स्वतःला दिशाहीन जाऊ द्यावं. पाऊस म्हणजे खरं सांगते परीक्षा असते स्वतःची. पाऊस म्हणजे खरं सांगते परीक्षा असते स्वतःची. किती गोष्टींची कबुली आपण देत राहतो स्वतःशी. अहो, कितीतरी गोष्टींची आपण कबुली देत राहतो स्वतःशी. खरं सांगा हा मंडळी, तुमच्या बाबतीतही असंच होत असतं. पावसाशी गुजगोष्टी होतात आणि मग मन बोलायला लागतं. कुठून तरी येऊन पाऊस इथलाच होऊन जातो. कुठून तरी येऊन पाऊस इथलाच होऊन जातो आणि माझ्यासोबत मी बसून तो हळवा होऊन पावतो. आणि माझ्यासोबत मी बसून तो हळवा होऊन पाहतो. असं आभाळ बरसलं की उगीच मला भरून येतं. असं आभाळ बरसलं की उगीच मला भरून येतं. मला वाटतं हे हळवेपण आभाळाला धरून येतं. मला वाटतं हे हळवेपण आभाळाला धरून येतं. किती छान कल्पना आहे ना. मी आणि तो पाऊस यांच्यातला तो मुकसंवाद कितीतरी बोलका असतो. आणि मग काय होतं सांगू. पाऊस एकदाचा पडून जातो पावसाचे दिवस असले की. हा पाऊस एकदाचा पडून जातो पावसाचे दिवस असले की. आसवांचं तसं नसतं ना. आसवांचं तसं नसतं. ते पुन्हा येतात एकदा डोळे पुसले की. होतं ना असं. अश्रूंच्या गालांवर ओघळणाऱ्या धारा थांबत नाहीत. अगदी पावसासारख्याच का येतात हे अश्रू तेही कळत नाहीत. म्हणूनच पावसाच्या निबंधाला कधीच पूर्ण मार्क मिळत नाहीत. पावसाच्या निबंधाला कधीच पूर्ण मार्क मिळत नाहीत. कारण फार गमतीशीर आहे. कारण मार्क देणारा आणि घेणारा दोघांनाही पाऊस कधीच कळत नाही. दोघांनाही पाऊस कधीच कळत नाही. गोखलेंच्या या न कळण्यावर कवी वैभव जोशी काय म्हणतात ते ऐकूया. कवी वैभव जोशी म्हणतात, काल रात्री पाऊस खिडकीच्या खूप अंगचटीला आला होता. काल रात्री पाऊस खिडकीच्या खूप अंगचटीला आला होता. इतका जवळ की पिल्लू म्हणाला सुद्धा, डॅडी उशीखालची वही भिजेल. अर्थात मी त्याला सांगत बसलो नाही की उशीखालची वही ही जन्मतःच ओलीचिंब असते. उशीखालची वही ही जन्मतःच ओलीचिंब असते. एकतर अशा गोष्टी कळण्याचं त्याचं वय नाही. आणि तसंही कविता हा काही समजून सांगण्याचा विषय नाही. पाऊस बाहेर सुरू झाला की आतही सुरू होतो. आणि मग काय होतं बघा. सगळी नुसती पडझड. वैभव जोशींच्या शब्दात ही पडझड कशी होते
ते आता ऐकूया. वर गडगड सुरू, वर गडगड सुरू, खाली धडधड सुरू, आत बाहेर पाऊस, झाली पडझड सुरू, झाली पडझड सुरू. अशी ओलसर हवा, अशी ओलसर हवा, अशा निसरड्या दिशा, अशी ओलसर हवा, अशा निसरड्या दिशा, नव्या थेंबात दाटली जुन्या मळभाची नशा, नव्या थेंबात दाटली जुन्या मळभाची नशा. मन शहाऱ्यांचं घर, मन शहाऱ्यांचं घर, आर पार थरथर, आर पार थरथर. वर आठवांची झरायची गडबड सुरू, वर आठवांची झरायची गडबड सुरू, वर गडगड सुरू, खाली धडधड सुरू, आत बाहेर पाऊस, झाली पडझड सुरू, झाली पडझड सुरू. वेडा पाऊस पाऊस, वेडा पाऊस पाऊस, वेड्या व्यथांचा उरूस, वेड्या व्यथांचा उरूस. वीज चमके छातीत गाठे वेदना कळस, वेड्या व्यथांचा उरूस, वीज चमके छातीत गाठे वेदना कळस. कधी नभातून पाणी, कधी डोळ्यातून पाणी, कधी नभातून पाणी, कधी डोळ्यातून पाणी. झाली दोन पावसाची आता नडानड सुरू, वर गडगड सुरू, खाली धडधड सुरू, झाली पडझड सुरू, आत बाहेर पाऊस, झाली पडझड सुरू, झाली पडझड सुरू, झाली पडझड सुरू. पण कधी कधी पावसावर कविता लिहिण्याआधी वैभव जोशींना प्रश्नही पडतात आणि त्या प्रश्नांना ते वांझोटे प्रश्न असं म्हणतात. का बरं असं? तर आता सांगतोच. आता ही दोन वांझोट्या प्रश्नांची कविता, दोन वांझोट्या प्रश्नांची कविता. आता पावसावर एखादी कविता लिहायला हवी, आता पावसावर एखादी कविता लिहायला हवी. मेंदूचं कॅल्क्युलेटेड सजेशन, हां असं कुठे असतंय का? मनाचं प्रेडिक्टेबल भाबडेपण. आता सुरू होईल सावळा गोंधळ, आता सुरू होईल सावळा गोंधळ. मेंदू डेटाबेसमधून घेऊन येईल एखादं स्टोअर्ड मळब, एखादं स्टोअर मळब, एखादं स्टोअर्ड वादळ किंवा ठेवणीतली सर. मन मेंदूवर रिव्हॉल्वर रोखून म्हणेल, आपोआप भरून येईल, जरा धीर धर. मन मेंदूवर रिव्हॉल्वर रोखून म्हणेल, आपोआप भरून येईल, जरा धीर धर. दोघांच्या झटापटीत हताश होऊन स्तब्ध बसून राहिलं शरीर, दोघांच्या झटापटीत हताश होऊन स्तब्ध बसून राहिलं शरीर. आणि लोक म्हणतील दाटून आल्यागत दिसतंय, आणि लोक म्हणतील दाटून आल्यागत दिसतंय. आता काही क्षणांचाच उशीर, आता काही क्षणांचाच उशीर. आता दोन वांझोटे प्रश्न भिजवणारा हा डायलेमा, आता दोन वांझोटे प्रश्न भिजवणारा हा डायलेमा भिजवणाऱ्याला छळतं का? आता काही क्षणांचाच उशीर, आता दोन वांझोटे प्रश्न भिजवणाऱ्याचा हा डायलेमा भिजणाऱ्याला छळतो का? पाऊस पाहून आभाळातला सावळा गोंधळ कळतो का? पाऊस पाहून आभाळातला सावळा गोंधळ कळतो का? काय असतो नाही हा सावळा गोंधळ? खूप जणांच्या मनात, हृदयात उद्भवणारा हा गोंधळ कवी राकेश शिंदे यांनी त्यांच्या कवितेत मांडला आहे. ऐकूया त्यांची कविता. कवितेचं शीर्षक आहे पाऊस पडत होता बाहेर, पण काल पाऊस पडून गेला, काल पाऊस पडून गेला आणि तुझी आठवण सोडून गेला. काल पाऊस पडून गेला आणि तुझी आठवण सोडून गेला. तुझ्या स्पर्शाची जाणीव करत, तुझ्या स्पर्शाची जाणीव करत तो थेंबांना ओंजळीत साठवून गेला, तो थेंबांना ओंजळीत साठवून गेला.
पाऊस पडत होता बाहेर, पण रात्रभर डोळ्यातून वाहून गेला. अंगावर माझ्या ओघळणारा तो थेंब मनाला स्पर्शून गेला. भिजलेला तो क्षण आपुला माझ्या नसानसात भिनून गेला. पाऊस पडत होता बाहेर, पण माझ्या मनात रुतून गेला. बघ, तो ढगही माझ्यासारखा तुझ्या प्रेमात पडून गेला. तुझ्या विरहामध्ये तो वेडा संपूर्ण रात्र रडून गेला. पाऊस पडत होता बाहेर, पण मला आठवणींच्या लाटेत बुडवून गेला. ओली चिंब तुझी आठवण पुन्हा जाणवून गेला. विरहाचे धागे मनामध्ये पुन्हा नव्याने बांधून गेला. पाऊस पडत होता बाहेर, पण वेड जीवाला लावून गेला. तू दिलेल्या जखमांना तो पुन्हा एकदा कोरून गेला. खपल्या काढत तो जखमांना पुन्हा उकरून गेला. पाऊस पडत होता बाहेर, पण खोल जखम मनाला पुन्हा एकदा देऊन गेला. काल पाऊस पडून गेला आणि तुझी आठवण सोडून गेला. अवेळी तर येतोच, पण नियमितपणे दरवर्षी येणारा पाऊस पावसाळ्यातच येतो. या पावसाळ्याची चाहूल कुणाला दूर मागे आठवणींच्या राज्यात घेऊन जाते. हाही एक नित्यनियमच असावा, इतका हा पावसाळा सवयीचा होऊन जातो. आठवणींच्या वर्षावात भेटणारा पावसाळा कुणासाठी कसा तर कुणासाठी तसा. माझ्यासाठी मात्र एक पावसाळा कसा होता ते आता सांगतो. असाही एक पावसाळा होता. सतारीच्या सुरांचा वर्षाव होता. नजरांना संमतीचा पीळ होता. दिवसांना संगीताचा साज होता. कळ्यांना प्रणयाचा सुगंध होता. असाही एक पावसाळा होता. सतारीच्या सुरांचा वर्षाव होता. नजरांना संमतीचा पीळ होता. दिवसांना संगीताचा साज होता. कळ्यांना प्रणयाचा सुगंध होता. असाही एक पावसाळा होता. अधीर चुंबनांना स्वाद होता. बरसणाऱ्या भेटींना नाद होता. आतुर मनांचा सुसंवाद होता. भ्रमर मधुरसात न्हात होता. असाही एक पावसाळा होता. अधीर चुंबनांना स्वाद होता. बरसणाऱ्या भेटींना नाद होता. आतुर मनांचा सुसंवाद होता. भ्रमर मधुरसात न्हात होता. असाही एक पावसाळा होता. केसात रेशमी गंध होता. ओठास चाफेकळी बंध होता. गालास मृदुतेचा स्पर्श होता. हातात गुंफण्याचा छंद होता. असाही एक पावसाळा होता. बोलास नकारांचा दंभ होता. ओठांवर आसक्त कंप होता. आरक्त लाजण्यात डंख होता. मिठीत श्वास दंग होता. असाही एक पावसाळा होता. मिटलेल्या पापण्यांचा चंद्र होता. माळला गजरा विस्कटला होता. कुंभ अमृताचा सांडला होता.
देहावर तृप्तीचा तवंग होता. असाही एक पावसाळा होता, असाही एक पावसाळा होता. मनात स्वप्नांना आवेग होता, मनात स्वप्नांना आवेग होता. ओंजळ भरल्या फुलांना दरवळ होता. कल्पनांना उमलता रंग होता. हाती कुणाचा हात होता, हाती कुणाचा हात होता. असाही एक पावसाळा होता, असाही एक पावसाळा होता. शृंगार रसाची छान अनुभूती देणारी अशीच आणखी एक कविता मी आता सादर करतोय. पाऊस बरसतो होऊनी टपोर थेंब, पाऊस बरसतो होऊनी टपोर थेंब. कंच हिरवाईचे मग फुलती कोवळे कोंब. ठिबकतात मोती अनपाती गवताची ओली चिंब, ठिबकतात मोती अनपाती गवताची ओली चिंब. मी ओढतो तजेला, मी ओढतो तजेला. झिरपतो मोद अनचिंब अंगांग. शिरतो गारवा देहात, शिरतो गारवा देहात. जसा सळसळणारा साप, शिरतो गारवा देहात. जसा सळसळणारा साप. झालर सरींची सामोरी अन आत फणफणे ताप, अन आत फणफणे ताप. तू बरसावे, तू बरसावे होऊनी स्वच्छंद वाऱ्याचा झोत, तू बरसावे होऊनी स्वच्छंद वाऱ्याचा झोत. उजळावी हृदयात मंद शृंगाराची वात, उजळावी हृदयात मंद शृंगाराची वात. शृंगाराचा उत्कट अनुभव घेतल्यानंतर कधीतरी विरहाचीही अनुभूती देणारा पाऊसच असतो. या विरहाची एक पाऊस कविता यानंतर मी आता सादर करतोय, पेश करतोय. दूर तिथे तू अन तुझी आठवण, दूर तिथे तू अन तुझी आठवण. जसा मनी कोसळावा आषाढ घन, दूर तिथे तू अन तुझी आठवण. जसा मनी कोसळावा आषाढ घन. कासाविस होई जड झाले सैर भैर मन, कासाविस होई जड झाले सैर भैर मन. पाणावती उगाच काहे आसावले नयन, पाणावती उगाच काहे आसावले नयन. आभाळ स्मृतींचे ओले चिंब, आभाळ स्मृतींचे ओले चिंब. आले भरुनी मनी माझिया. असेल कोसळला पण तेथे, असेल कोसळला पण तेथे. नवथर मेघ अंगणात तुझिया, नवथर मेघ अंगणात तुझिया. या धारा सुखाच्या धुवाधार, या धारा सुखाच्या धुवाधार. ओथंबला जीव होई थंडगार. जाणीवा ओघळत राहती आठवून, जाणीवा ओघळत राहती आठवून. तुझा सहवास अन तुझाच आधार, तुझा सहवास अन तुझाच आधार. या चिंब पावसाच्या शब्दसरीत आपल्याला भिजवणाऱ्या कविता होत्या महेश सोनवणे यांच्या. यानंतरच्या पाऊस कविता सादर करणार आहे मुंबईच्या माधुरी ताम्हाणे देव. माधुरीताईंनी सह्याद्री, अनुराधा, स्त्री अशा अनेक मासिकांसाठी कविता लेखन केले आहे. लोकप्रभा या साप्ताहिकेतही त्या नियमित लिहित असतात. त्यांनी वेदांवरील हिंदी लेखाचं इंग्रजीत भाषांतर केलंय आणि ते वेद प्रकाश या मासिकातून प्रसिद्धही झाले. युनियन बँक ऑफ इंडियाच्या विविध शाखांमधून 25 वर्ष नोकरी केल्यानंतर माधुरीताईंनी सेवानिवृत्ती घेतली आणि पुढे 4 वर्ष प्रौढ स्त्रियांना त्या कॉम्प्युटर शिकवत होत्या. कविता हे त्यांचं आयुष्यभराचं पहिलं प्रेम राहिलं आहे. त्यांचे कविता आणि ललित लेखांचे वाचन आकाशवाणीवरून प्रसिद्ध झाला. नुकताच त्यांचा काव्यक्त हा कविता संग्रह देखील प्रकाशित झाला. आचार्य प्र.के. अत्रे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आठवणीतले अत्रे संक्षिप्त या पुस्तकाच्या संपादनाचे कामही त्यांनी बघितले. मागच्या भागात आपण ज्यांच्या कविता ऐकल्या ते कवी अरुण म्हात्रे यांनी या कविता संग्रहाची प्रस्तावना लिहिली आहे. मनातल्या विविध रंगांच्या रांगोळी सारख्या यांच्या कविता असतात.
मनातला आभाळ कागदावर उतरवताना त्यांच्यापाशी असतात ते केवळ शब्द आणि अंतर्मनाचं ढवळलेपण. असं वर्णन अरुण म्हात्रे यांनी माधुरीताईंच्या कवितांबद्दल केलं आहे. तर ऐकूया मुंबईच्या माधुरी ताम्हाणे देव यांच्या कविता. नमस्कार, मी माधुरी ताम्हाणे देव. आला पाऊस, पाऊस असतो असाच खुळा, पाऊल वाटा चिंब ओल्या, निळं आभाळ बरसतंय, हिरवं झाड शहारतंय, कालचं ऊन जाऊ विसरून, आज घेऊया पावसात भिजून. पाऊस म्हणजे तर शुभ शकून, पुन्हा नव्याने पाहूया जगून. पावसाचं दरवर्षीचं हे नाटक, आपण वाट बघायची, त्यांनी यायचं नाही, मग अचानक कधीतरी तो येणार आणि आपली धावपळ उडणार. पण तो प्रतीक्षेचा काळ असतो ना पावसाच्या. मला वाटतं जास्तीत जास्त कविता त्या प्रतीक्षेच्या काळातच लिहिल्या जातात. मी तर 1 वर्ष त्याला प्रेमपत्रच लिहिलं होतं, सारखा आपला तोच मनात. मग मी त्याला म्हटलं प्रेमपत्रात, तूच हृदयात निरंतर, तू माझ्या स्वप्नात, तू मनात, गाण्यात. कधी रे येशील, कधी भेटशील. दीर्घ प्रतीक्षा, किती दीर्घ प्रतीक्षा, किती ही शिक्षा. वाट बघते ना मी पहिल्या भेटीची. कधी येशील, कधी भेटशील. येशील तेव्हा दारं खिडक्या धडधड होतील, नक्षीदार पडद्यांना झोके देशील, अंगणातील धूळ उडवून देशील, फुला पानांवर ओठ टेकशील. कधी येशील. येशील तेव्हा ढगातून डोकावशील, अंधारून टाकशील. आला वाटतं मी म्हणेन, आणि तू येणारच नाहीस, तू पुन्हा लपशील. कधी येशील. हे तुझं नेहमीचंच, हे तुझं नेहमीचंच. मग मात्र मी रुसेन, रागवेन, माझ्या कामाला जाईन. कढईत फोडणी घालताना किंवा ओले कपडे सुकवताना नेमका तू येशील. अचानक माझी धांदल उडेल, पण सगळं टाकून मी तुझ्याकडे धावेन. सुकत टाकलेले कपडे भिजून जातील, फोडणी माझी करपून जाईल. मग मात्र मी खरंच रागवेन. तू कधी येशील. अचानक झाडे सळसळतील, अचानक झाडं सळसळतील. खिडकीच्या गजावर मोती मला गुंफशील, म्हणशील या तुझ्यासाठी. कधी रे येशील. येच आता. माहिती आहे मला तू निघालाच असशील, माहिती आहे मला तू निघालाच असशील, तू येतच असशील. तू आता कधीही येशील. धन्यवाद. आणि मग तो येतोच ना. निळ्या सावळ्या चिंबढगांची दाटी नभात, निळ्या सावळ्या चिंबढगांची दाटी नभात, जरा गारवा जरा शिरशिरी या पावसात. आनंद किती पाऊस असा अवचित येता, हरित छटांच्या साजात धरा उभी स्वागता. सरीत भिजती सचैल न्हाली झाडे वेली, सरीत भिजती सचैल न्हाली झाडे वेली, टपटप पाणी गंधित माती दरवळलेली. अंधार कधी भर दिसा दिवे जळती घरात, काहूर कधी आठव हळवा या पावसात. अवेळीच तो बरसे मनात, वा अंगणात तोच सोडतो गतकाळाच्या होड्या जळात, तोच सोडतो गतकाळाच्या होड्या जळात. आणि कधी कधी मात्र तो अचानकच येतो. आपण रस्त्यात बिस्त्यात कुठेही असताना त्याला पाहिजे तेव्हा तो येतो, गाठतोच रस्त्यात आपल्याला. आणि मग आठवणी आपल्याला गाठतात. धुव्वाधार पावसात टपरीच्या शेडखाली मी उभी, पर्स छत्री सांभाळत, न भिजण्याची काळजी घेत.
रस्त्यावर पावसाचं पाणीच पाणी. फुटपाथच्या दुकानांच्या आसऱ्याखाली माणसांच्या ओळी. फुटपाथवर दुकानांच्या आसऱ्याखाली माणसांच्या ओळी. दिसत नाहीत छत्रीआडचे चेहरे, दिसत आहेत पावलं, बूट, चपला आणि पाणी. तू असशील का इथेच? तुझाच असेल का चेहरा यातल्या एखाद्या छत्रीआड? की आत्ताच रस्त्यावरचं पाणी कापत भन्नाट वेगानं गेलेल्या मोटरबाईकवरून तूच गेलास नजरे पार. कधीची शोधते तुला. थिएटर्स, हॉटेल्स, स्टेशन्स, बसथांबे, लग्न, संमेलनं कुठेच कसा नसतोस? किती लोक अकारण भेटतात या अवाढव्य शहरात. आणि एक तू. तुला शोधण्यासाठी माझ्याकडे फक्त तुझं नाव आहे आणि सतत साथ देणारा तुझा चेहरा. इतकं कसं दुर्लभ आपल्यातलं हे अंतर. पावसाचा जोर वाढतोय. लोक छत्र्या बंद करू लागलेत. मीही पदराने चेहऱ्यावरचं पाणी टिपते. न जाणो तू समोरच असशील, न जाणो तू समोरच असशील. हे निथळणारं पाणी तरी न हो तुझ्या माझ्यातलं पारदर्शी अंतर. हे निथळणारं पाणी तरी न हो तुझ्या माझ्यातलं पारदर्शी अंतर. आणि यानंतर आपल्या कविता सादर करायला येत आहेत सोलापूरच्या सुलेखा आराध्ये. सुलेखाताईंनी त्यांची स्वतःची ओळख इतकी छान करून दिली आहे की मी वेगळं सांगायची काही आवश्यकताच नाही. तर ऐकूया सोलापूरच्या सुलेखा आराध्ये यांच्या कविता. नमस्कार, मी सुलेखा आराध्ये, सोलापूर इथे असते. हाऊसवाईफ आहे तरी पण केवळ आवड म्हणून मी PhD पर्यंतचं शिक्षणही केलेलं आहे. माझा PhDचा अभ्यासाचा विषय होता नवकथेतून घडणाऱ्या स्त्री जीवनाचा अभ्यास. त्याचप्रमाणे मला वाचन, लेखन, कविता करणं, कविता ऐकणं या सगळ्याचीही खूप आवड आहे. या साहित्याच्या आवडीतूनच मी गेली 28 वर्ष आमच्या सोलापूरमध्ये एक सदाफुली नावाची लायब्ररी आहे, त्या लायब्ररीची सभासद पण आहे. मला 2 मुलं आहेत, त्यांनाही 2-2 मुलं आहेत. तशी मी खूप सिनियर असल्यामुळे आता ते त्यांच्या संसारात खूप छान आहेत आणि मी माझ्या साहित्याची आवड जपत माझं रिटायर्ड लाईफ छान काढते आहे. आज मुख्य म्हणजे महेश सोनवणे सरांनी मला आपल्या ह्या पाऊसगाणी कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायची खूप छान संधी दिली आहे. त्यासाठी मी पहिल्या प्रथम त्यांचे आणि त्यांच्या साऱ्या टीमचे आभार मानते आणि माझ्या पावसाच्या 2 कविता सादर करते. पहिल्या कवितेचं नाव आहे आला पाऊस पाऊस. आला पाऊस पाऊस अवघी गंधली ग माती. आला पाऊस पाऊस अवघी गंधली ही माती. निसर्ग उधळे चौखुर दान सावरावे किती. आला पाऊस पाऊस कृष्ण मेघ साद घाली. आला पाऊस पाऊस कृष्ण मेघ साद घाली. पाचू हिरव्या रानात मोर प्रतिसाद देई. आला पाऊस पाऊस. आला पाऊस पाऊस पाना पानात अत्तर. खुळावली वेडी वेल शहारले चराचर. आला पाऊस पाऊस पाना पानात अत्तर. खुळावली वेडी वेल शहारले चराचर. आला पाऊस पाऊस ढोल ताशा ग वाजतो. आला पाऊस पाऊस ढोल ताशा ग वाजतो. उधळत बेफाम हा उभ्या रानात नाचतो. आला पाऊस पाऊस उरी काहूर काहूर. आला पाऊस पाऊस उरी काहूर काहूर. पावसाची झिम्मड अन सृष्टी अवघी होई पूर. सृष्टी अवघी होई पूर. झाला चिखल चिखल. झाला चिखल चिखल मऊ दाट जणू साय. झाला चिखल चिखल मऊ दाट साय जणू. बीज अंकुरे अंकुरे झटू लागे अणुरेणू. झटू लागे अणुरेणू. खरोखरीच पाऊस आला की पावसाबरोबर आपणही नाचायला लागतो. निसर्गराजा आपलं रूप इतकं सुंदर करतो ना की त्याच्यामध्ये आपण सगळे रंगून जातो. आत्ता मी वाचते पावसाच्या कविता आणि इकडं धोधो पावसालाही सुरुवात झालेली आहे. तर माझ्या दुसरी कविता आहे निसर्गराजा. गच्च दाटले आभाळ कोसळती सरी सरी. किती चातक चोचीने टिपल्या ग परोपरी. गच्च दाटले आभाळ कोसळती सरी सरी. किती चातक चोचीने टिपल्या ग परोपरी. झाला बेभान हा वारा ओसंडती मत्त मेघ. झाला बेभान हा वारा ओसंडती मत्त मेघ.
किती दिसानी मिटली भुई उसवली रेघ. खोल खोल विहिरीला पुन्हा जिव्हाळे फुटले. खोल खोल विहिरीला पुन्हा जिव्हाळे फुटले. कोरड्या या पाणवाटा वाहू लागल्या मोदाने. बळीराजा आनंदला दिलं दान ग देवानं. बळीराजा आनंदला दिलं दान ग देवानं. एकेकाचे लक्ष करू हात चालवू वेगानं. निसर्ग राजा इतुकेचं ऐक तू माय बापा. निसर्ग राजा इतुकेचं ऐक तू माय बापा. दे थंडावा धरित्रीला आणि आम्हा आश्रापाना. जरी उतलो मातलो जरी उतलो मातलो मन नको मनी धरू राग. जरी उतलो मातलो नको धरू मनी राग. तू पाठ फिरविता कसे आम्ही जगू सांग. तू पाठ फिरविता कसे आम्ही जगू सांग. खरोखरीच इथं जोरात पाऊस यायला लागलाय, पण रेकॉर्डिंगला बसलेलीच होते म्हणून मी ते कंप्लीट करून टाकलं. बघा तुम्हाला पावसाच्या या माझ्या 2 कविता आवडतात का? पाऊस काळ असाच असतो, भिजणं तर त्याहून छान असतं. अशा वातावरणात मी या कविता पाठवलेल्या आहेत. पाऊस आणि प्रेमकविता यांच्या अनोख्या नात्यांमध्ये जर राधा आणि कृष्ण नसतील तर काय मजा. राधा आणि कृष्णाच्या प्रणयक्रीडांना सुंदर रूप देणाऱ्या पावसाला त्यांच्या गोड नात्यांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या बासरीच्या सुरांनी राधाला मंत्रमुग्ध करणारा मुरली मनोहर मोहन चकवा दे लपंडाव खेळत असतो. आणि अशा वेळी पाऊस पडत असेल तर त्यांच्या या अशा खोड प्रेमलीलांना अधिकच रंगत येते. कवी पी सावळाराम यांनी संगीतबद्ध केलेलं राधा कृष्णाच्या या लपंडावाचं मधुर गीत आपण यानंतर ऐकूया. जलाशयाच्या लक्ष दर्पणी तुझेच हसरे बिंब बघुनी. जलाशयाच्या लक्ष दर्पणी तुझेच हसरे बिंब बघुनी. हसता राधा हिरव्या राणी पावसातही ऊन पडे. गेला माधव कुणीकडे गेला माधव कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा. रिमझिम पाऊस पडे सारखा. यमुनेलाही पूर चढे. पाणीच पाणीच उकडे ग बाई. गेला मोहन कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा. तरुवर भिजले भिजल्या वेली ओली चिंब राधा झाली. तरुवर भिजले भिजल्या वेली ओली चिंब राधा झाली. चमकून लवता वरती बिजली. चमकून लवता वरती बिजली. दचकून माझा मोर उडे ग बाई. गेला मोहन कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा. हाक धावली कृष्णा म्हणूनी. रोखून धरली दाही दिशांनी. हाक धावली कृष्णा म्हणूनी. रोखून धरली दाही दिशांनी. खुणाविता तुझ कर उंचावून. खुणाविता तुझ कर उंचावून. गुंजत मंजुळ मुग्ध चुडे ग बाई. गेला मोहन कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा. जलाशयाच्या लक्ष दर्पणी तुझेच हसरे बिंब बघुनी. जलाशयाच्या लक्ष दर्पणी तुझेच हसरे बिंब बघुनी. हसता राधा हिरव्या राणी. हसता राधा हिरव्या राणी. पावसातही ऊन पडे ग बाई. गेला मोहन कुणीकडे. रिमझिम पाऊस
पडे सारखा, यमुनेलाही पूर चढे, पाणीच पाणीच उकडे ग बाई, गेला मोहन कुणीकडे, रिमझिम पाऊस पडे सारखा. रसिक हो, यावर्षी जुलैच्या शेवटच्या पंधरवाड्यात पावसाने कहर केला. मनामनावर आनंद लहरी पसरवणारा, मोहक, धुंद आणि रमणीय असणारा पाऊस आपलं रौद्र रूप घेऊन निसर्गात अवतीर्ण होतो तेव्हा होत्याचं नव्हतं होतं. गावच्या गावं आपल्या प्रलयात घेऊन जातो, संसार उद्ध्वस्त करतो, आयुष्य विस्कटून टाकतो, अश्रूंचे बांध फोडतो, डोळ्यातही संततधार लावतो. या अक्राळ विक्राळ पावसाला आजच्या कार्यक्रमात शेवटी आवाहन करूया की पावसा, आम्हा सर्वांसाठी तू असाच मनमोहक आणि सुंदर राहा. आमच्या स्वप्नांची गावं प्रत्यक्षात आणण्यासाठी ये. आमच्या आठवणींच्या साम्राज्यात आम्हाला घेऊन जाण्यासाठी ये. मात्र आमची आयुष्य उद्ध्वस्त करू नकोस. पावसाला असे कळकळीचे आवाहन करणाऱ्या 2 कविता बंगलोरचे कवी अशोक हवालदार आणि रत्नागिरीच्या कवयित्री अर्चना देवधर यांच्या आहेत. त्या सादर करून आजच्या भागात अल्पविराम घेत आहोत. श्रावणसरी आणि श्रावण उल्हास यांचा छान अनुभव देणाऱ्या पुढील भागात आम्ही घेऊन येणार आहोत पाऊस श्रावणसरींचा. तर आता ऐकूया अशोक हवालदार आणि अर्चना देवधर यांच्या 2 कविता. काल रात्री पावसाने घात केला, काल रात्री पावसाने घात केला, वेदनेचे दान तो देऊन गेला, वेदनेचे दान तो देऊन गेला. पापण्यांनी नीज होती वेढलेली, पापण्यांनी नीज होती वेढलेली, लाख स्वप्ने अंतराशी रंगलेली, लाख स्वप्ने अंतराशी रंगलेली. मांडलेला डाव का मोडून गेला, काल रात्री पावसाने घात केला, वेदनेचे दान तो देऊन गेला. लाल माती माखलेली पावलांना, लाल माती माखलेली पावलांना, धार लागे भ्यायलेली लोचनांना, धार लागे भ्यायलेली लोचनांना. गाव आहे यातनांनी ग्रासलेला, काल रात्री पावसाने घात केला, वेदनेचे दान तो देऊन गेला. काय होते काय झाले, काय होते काय झाले ना कळाले, जीवनाशी जीवनाचे वैर झाले, जीवनाचे जीवनाशी वैर झाले. काळजाला घोर हा लावून गेला, काल रात्री पावसाने घात केला, वेदनेचे दान तो देऊन गेला. राजद्वारी सांत्वनांचे पीक आले, राजद्वारी सांत्वनांचे पीक आले, कागदी हे पंचनामे खूप झाले. अग्रपानी बातम्यांचा पूर आला, काल रात्री पावसाने घात केला, वेदनेचे दान तो देऊन गेला, वेदनेचे दान तो देऊन गेला. खूप आले सहाय्य करते, खूप आले सहाय्य करते आज दारी, जाण त्यांची अंतरी ना मावणारी. खूप आले सहाय्य करते आज दारी, जाण त्यांची अंतरी ना मावणारी. एक धागा भावनेचा बांधलेला, काल रात्री पावसाने घात केला, वेदनेचे दान तो देऊन गेला. ही हृदय हेलावणारी कविता होती रत्नागिरीच्या कवयित्री अर्चना देवधर यांची. यानंतर ऐकूया कवी अशोक हवालदार बंगलोरहून. सांग सांग पावसा तुला झाले तरी काय, सांग सांग पावसा तुला झाले तरी काय, थांबायचं नावच नाही की हक्क सोडायचा नाही, थांबायचं नावच नाही की हट्ट सोडायचा नाही. किती गोंधळ घातलायस, किती गोंधळ घातलायस, नको नको करून सोडलेस. सांग सांग पावसा तुला झालंय तरी काय, सांग पावसा तुला झालंय तरी काय. पाणी म्हणजे जीवन ना, अरे पाणी म्हणजे जीवन ना, का घाबरवलंस सगळ्यांना,
का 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 घाबरलो सगळ्यांना? अरे किती पळापळ करावी लागते जीवासाठी पाहतोय ना? किती पळापळ करावी लागते जीवासाठी पाहतोयस ना? सांग सांग पावसा तुला झालंय तरी काय? सांग पावसा तुला झालंय तरी काय? नदी किनारी वस्ती करणारा माणूस तिला आवरणार कसा? नदी किनारी वस्ती करणारा माणूस तिला आवरणार कसा? बाहेर पाणी घरात पाणी, जीव घुसमटणारं हेच जीवन का? बाहेर पाणी आत पाणी घरात पाणी, जीव घुसमटवणारं हेच जीवन का? अरे सांग पावसा तुला झाले तरी काय? सांग सांग पावसा तुला झाले तरी काय? तहान भागली शेतं पिकली, तहान भागली शेतं पिकली, पशु पक्षी माणूसही जगेल, पशु पक्षी माणूसही जगेल. अतिवृष्टी अनावृष्टी झाली तर तुझी वाट कोण बरं पाहिल? सांग तुझी वाट कोण बरं पाहिल? सांग सांग पावसा तुला तरी बरं वाटेल का? सांग बरं पावसा तुला तरी बरं वाटेल का? तुला झालंय तरी काय? तुला झालंय तरी काय?